नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयच्या खबरो. कारवारात सध्या सुरू जातले कॅन्सर आस्पत्री, उपकरण बसवूक हिरवो कंदील. कारवार जिल्ह्यात खूप वर्षांच्या मागणी आशिल्ली कॅन्सर आस्पत्री कारवारच्या मेडिकल कॉलेज संस्था म्हणल्यार किम्सच्या नवीन इमारतीत करची निश्चित जाले असून थंय रेडिओथेरपी उपकरणां बसवची अनुमती मेळ्ळा. किम्स आवरणात 450 बेडाची नवीन इमारत पूर्ण जावच्या टप्प्यात पावला. त्या इमारतीत फाटले बाजून कॅन्सर उपचाराक आवश्यक आशिल्ली मशिनरी बसवचे वैद्यकीय शिक्षण खात्यान तोंडी अनुमती दिला अशें किम्स वतीन कळला. कॅन्सर उपचार विभाग प्रारंभ करूक रेडिओथेरपी उपकरणाची विकिरणा पसरचे बंकर, MRI स्कॅनिंग आवश्यक असून बाकीच्या यंत्रोपकरणाची खरेदीक सरकारान मान्यता दिला. जाल्यार रेडिओग्राफी यंत्र वापरूक ऑटोमॅटिक एनर्जी रेग्युलेटरी बोर्डाची विकिरणा सुरक्षा विभागाची मान्यता मेळिल्ली असून अंतिम मान्यता मेळची आसा अशें किम्स निर्देशक डॉक्टर गजानन नायक हेमी माहिती दिला. 450 बेड सामर्थ्याची इमारतीत पहिले 150 कोटी रुपये मंजूर जाल्ले. सप्टेंबर 5 तारखेक मंत्रिमंडळात या इमारती बांदकामाक जास्त खर्च आसा म्हण 198.27 कोटी रुपये जास्त मंजूर करूक सहमती जाला. जाल्यार जिल्ह्यात कॅन्सर आस्पत्री जावन सार्वजनिकाक उपचार मेळू म्हण जिल्ह्याच्या जनतेली मागणी आसा. कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड. अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदीस अशा प्रत्येक समारंभाक किंवा इतर कार्यक्रमाक अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मेळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मेळचे ठिकाण अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो. कारवारचे समाजसेवक नरेंद्र बाळा देसाई हेमका दीनबंधू स.प. गांवकार दत्त निधी प्रशस्ती. कारवारचे समाजसेवक मातोश्री सरोजा बाळा देसाई मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष नरेंद्र बाळा देसाई हेमका कर्नाटक संघ अंकोला आणि दीनबंधू स.प. गांवकार दत्त निधी समिती हेमी स.प. गांवकार दत्त निधी प्रशस्ती प्रदान समारंभ आयतवार 5 जानेवारी 2025 दिसा अंकोलाच्या नाडवर समुदाय भवनात आयोजित केला. सत्कार मूर्ती नरेंद्र देसाई हेमी आपल्या स्वर्गीय आईल्या नावार ट्रस्ट प्रारंभ करून विविध क्षेत्रात आपली देणगी देऊन समाजसेवेत ओतून घेतला. इलेक्ट्रॉनिक आणि इंटरनेट तसेच बिल्डर क्षेत्रात आपलो ठसो उमटवून देवस्थान जीर्णोद्धार, मूलभूत सवलत, इन्व्हर्टर, सोलार सिस्टम, टाइल्स अशा प्रकारचे दान देऊन शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांक गणवेश, विद्यार्थी वसतिगृह दत्तक घेवचे अशा विविध रीती समाजसेवा केल्या नरेंद्र बाळा देसाई हेमका ही प्रशस्ती फाव जाल्ल्याक तेमगेल्या या कार्याक खूपशा प्रज्ञावंतान आयोजकाली कृतज्ञता मानून नरेंद्र बाळा देसाई हेमका भविष्यात आणि उच्चस्तरीय प्रशस्ती मेळू म्हूण शुभेच्छा व्यक्त केल्यात. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत बाजार व्याप्तीत चेस पार्क आणि नूतन बस थांब्या शेडाचे लोकार्पण 30 डिसेंबराक. कारवार तालुक्याच्या 18 ग्रामपंचायतपैकी चित्ताकुला ग्रामपंचायतीचो विस्तार होड आणि 36 सदस्य संख्याबळ आशिल्ली ही ग्रामपंचायत असून अभिवृद्धीच्या प्रगतीपथार आसा अशें म्हणूक हरकत ना. सार्वजनिकाच्या हितदृष्टीन गेल्ल्या 2 वर्सां फाटीं लिंक रस्त्यार प्रत्येक आयतवारा बाजार जाता. सार्वजनिकांक कारवार वयचो वेळ आनी खर्च वाचता. चित्ताकुला ग्रामपंचायतची माजी अध्यक्षा श्रीमती स्वाती देसाई आणि ग्रामपंचायत सदस्य आपल्या 2.5 वर्षाच्या कालावधीत ग्रामपंचायत व्याप्तीत आठवड्याचो बाजार आणि डिजिटल लायब्ररीची योजना चालीक लायली. इतलेच न्ही तर सदाशिवगडार शिवाजी चौक ते लिंक रस्त्यार टोल नाकापर्यंत रहदारी खूप असून या भागात अजूनपर्यंत प्रवाशांसाठी बस थांब्याच्या जाग्यार शेड नाशिल्ले. प्रवासी त्या बस थांब्या जाग्यार सावळेसाठी किंवा पावसात आश्रयासाठी आजूबाजूच्या दुकानाचो आश्रय घेताले. या परिस्थितीची जाणीव घेऊन चित्ताकुला ग्रामपंचायतीचे आताचे अध्यक्ष श्री सुरेश देसाई हेमी बाजाराच्या पिप्पळकट्टा विरुद्ध शाळेमुखार एक बस स्टॉप शेड बांधची कामगिरी सुरू केला. सध्या तेजे लोकार्पण जावचे असून प्रवाशांनी या मूलभूत गरजेच्या शेड कामगिरीचे जोरदार स्वागत केला.
या तेमगेल्या कामगिरी बरोबर भविष्यात चित्ताकुलाच्या बाजार व्याप्तीत अति गरजेची अभिवृद्धीची गरज म्हटल्यार सार्वजनिकाक मुतारीची गरज असून खास करून महिला वृद्ध पेशंट हेमगेली मुतारी नाव जावन खूप गैरसोय जाता तेजी सोय अशी जाग्यार व्यवस्था करची अशी सार्वजनिकाली म्हणणी आसा। या शेड आवारात एक चेस पार्क निर्माण जातेर असून येवच्या 30 डिसेंबराक चेस पार्क आणि या बस थांब्या शेडाचे लोकार्पण जातले अशी माहिती मेळ्ळा। कारवार जिल्ह्यातूच पहिले फ्लाइंग ऑफिसर जाल्ले अस्नोडीचे साईश्री नायक हेमगेलो सन्मान। मनात निश्चय केल्यार आणि स्वतः जिद्द उरल्यार आपल्याक जाय ते करूंक येता अशी संकल्पना करून भारतीय वायुसेनेत फ्लाइंग ऑफिसर म्हूण हुद्द्यार नेमणूक जाल्ले कारवार तालुक्याची अस्नोडीची कुमारी साईश्री अरुण नायक हेमी आपल्या वयाच्या 23 वर्षाचेर सिद्ध करून दाखयले। अरुण विष्णू नायक आणि कविता याने करुणा नायक हेमगेली एकैक धूव कारवारच्या सेंट मायकल शाळेत प्राथमिक आणि प्रौढ शिक्षण घेऊन मंगळूरच्या PU तर बेंगळूरच्या JMS इंजिनिअरिंग कॉलेजात एअर होस्टेस इंजिनिअरिंग पदवी घेऊन वायुसेनेत दाखल झाले। हैदराबाद दुंडिगलच्या नॅशनल एअरफोर्स अकादमीत 1.5 वर्षाचे ट्रेनिंग पूर्ण करून अस्नोटी गावात येला। पुढल्या आठवड्यात कर्तव्यात हजर जातले असे कळला। साईश्री नवी शिकताना कराटेत ब्लॅक बेल्ट हायस्कूल अवधीत NCCत दाखल झाले जाल्यार वायुसेनेत वयच्या आपल्या लहानपणाचे स्वप्न तेमी पूर्ण केले आणि साकार केले। कारवार जिल्ह्यात पहिलेच फ्लाइंग ऑफिसर जाल्ल्या या साहसी साईश्री हेमका कारवारच्या अनेक संघ संस्थेन सत्कार केला। या साहसीली साधना इतरांक प्रेरणा जाऊ म्हूण साईश्री आणि तेमगेल आई कविता हेमका दोगांक अस्नोटी गावात एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशन वतीन ग्रामपंचायत अस्नोटी वतीन आणि शिवाजी विद्या मंदिर अस्नोटी या शिक्षण संस्थे वतीन वेगवेगळो साईश्री हेमगेलो सन्मान केलो। अस्नोटी गावचे इतलेच न्ही तर अख्ख्या कारवार जिल्ह्याचे नाव भारताच्या इतिहासात पहिलेच फ्लाइंग ऑफिसर म्हणून कारवारचे नाव हाडले अशा या साहसी साईश्री हेमका पुढल्या वाटचालीक शुभेच्छा दिलात। आमचे अस्नोटचे एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशनांतल्यान आमी सगळ्यांनी येयला आसा एक्स सर्व्हिसमॅन आणि खूप आनंद जालो आणि आमचे कारवार तालुक्या हे पहिले रिकॉर्ड दिसता आणि आमच्या गावातल्यान कितले तरी म्हाका फोन येयले कोण ती चली म्हूण तेम सगळ्या सांगला तेमी वळखल ना हेका तर की आमकां खूप आनंद जाला आणि गर्व आसा तेणी हेजेवर तेणी बरेच प्रमोशन घेते फुडें वयचे आणि आमगेले हेंचे साळुंकेले नांव करचे आणि गावचे लोकांले आणि गावचे अस्नोटचे नांव आणि कारवार तालुक्याचे नांव बी करचे हे तेचकडे एक हांव विनंती करता। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173 एडमिशन सुरू असा। नर्सरी प्री KG LKG UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।